नाही, पार्टीच्या रूल रेग्युलेशन प्रमाणे आणि एकंदरीत आमच्या सिस्टीम प्रमाणे कार्यकर्त्यांना विचारपूस करण्यात येतं की कोण उमेदवार पाहिजे। त्याप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याचशा लोकांनी माझ्या नावाची शिफारस केली। त्याच्यामुळं मला असं वाटतं की पार्टीकडे माझं नाव उमेदवार म्हणून गेलेलं आहे। भारतीय जनता पक्षामध्ये तिकीट मागण्याकरता भेटायचं काम हे साधारणतः नसते। पक्षाचे वरिष्ठ जे अधिकारी आहेत त्यांना माहिती असते आणि त्याच्यामुळे माझ्याबद्दल तर सांगायचं जर आलं तर प्रदेशाच्या नेतृत्वाला माझ्या संदर्भातली अजून काही वेगळी माहिती देणं हे गरजेचं असं वाटत नाही, परंतु त्यांच्या डोक्यामध्ये विधानसभेच्या संदर्भातला विषय आहे। आता तसं तर वर्धामध्येच माझ्या माहितीप्रमाणे वर्धेमधून बरेच जणांनी माझ्या नावाची शिफारस केलेली आहे। त्याच्यामध्ये प्राथमिकता मी वर्धेलाच देईल साधारणतः, आणि तशी स्थिती ही आहे। लोकसभेच्या संदर्भातला विषय थोडा वेगळा होता। लोकसभेची निवडणूक हे पक्षस्तरावर जरी असली तरी परंतु मी त्यावेळेस बोलताना उमेदवाराच्या संदर्भात जनमानसामधली जी नाराजी होती तो नाराजीचा सूर होता। आता माझ्या स्वभावाप्रमाणे मी ते स्पष्टपणे पार्टीकडे मांडला आणि तो सांगितला आणि शेवटी रिझल्टही तसाच आला। परंतु त्या रिझल्टमधून महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः वर्धा लोकसभा क्षेत्रामध्ये जो लोकसभेचा योजना जनतेमध्ये दिल्या, त्याचा प्रचार प्रसार जनतेपर्यंत जाण्याची भूमिका, हा सर्व जो विषय जर पाहिला तर आजच्या स्थितीत लोकसभेपेक्षा आज विधानसभेमधलं वातावरण हे फार वेगळं आहे। नाही, त्यावेळेस त्यांनी जो काही शब्दप्रयोग केला त्यांनी कबूल केलं की ते चुकून झालं, कोणाच्या तरी एका व्यक्तीला उद्देशून त्यांनी म्हटलं, ते ती प्रतिक्रिया त्यांनी स्वाभाविकपणे दिली आणि त्याच्याबद्दल त्यांनी झालेल्या चुकीचं खंडनही केलं। त्याच्यामुळे मला असं वाटते की खंडन केल्यानंतर त्यांनी जे काही काम केलं मतदारसंघामध्ये त्याच्यामुळे मला असं वाटतं की तो विषय काही समोर येणार नाहीये। नाही, कसं आहे, तर शेवटी आम्ही मित्रपक्ष आहोत आणि मित्रपक्षामध्ये मागच्या वेळेस राजू बकानेने जे काम केलेलं आहे त्याच्यामुळं आमची सर्वांचं जे मत होतं आणि तिथलं पार्टीचंही जे स्ट्रक्चर आहे त्याच्यामुळं तिथली जागा ही भाजपला सुटावी असं सर्व भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं होतं। त्या संदर्भात वरिष्ठांकडेही आम्ही मागणी लावून धरली। परंतु आता म्हणजे राज्यस्तरावर ज्या काही घडामोडी होतील त्याच्यामध्ये जर तिथली जागा ही शिवसेनेला मागच्या वेळेसारखी जर गेली तर आता सांगता येत नाही। आता त्यांना शिवसेनेला असं वाटतं की बा त्यांची एक ती जागा मागच्या वेळेस जशी होती तशी गेली पाहिजे असं त्यांचा कयास आहे, त्यांचं मत आहे। आणि भारतीय जनता पक्ष म्हणून आणि तिथलं भारतीय जनता पक्षाचं काम म्हणून ती जागा भारतीय जनता पक्षाकडे राहावी असं कार्यकर्त्यांचं मत आहे।